नमस्कार, काकीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मटन फ्राय बनवणार आहोत। मटन फ्राय बनवण्यासाठी साहित्य इथे मी अर्धा किलो मटन शिजवून घेतलेले आहे। त्यात हळद, मीठ आणि तेल टाकून शिजवून घेतलेले आहे। मसाल्याचे साहित्य अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळे तिखट, 1 चमचा कांद्याची पेस्ट, अर्धा चमचा आले लसूणची पेस्ट, 1 चमचा बेसन पीठ, खोबरे आणि तीळ वाटून घेतलेले आहे। थोडी कोथिंबीर कापून घेतलेली आहे। अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे। तेल आपल्याला छोटे 3 चमचे लागणारे आहे। गॅस पेटवून घेऊया। गॅसवर एक पॅन ठेवूया। आता पॅन गरम झालेला आहे। आपण त्यात तेल घालून घेऊया। आता तेल थोडंसं गरम झाल्यानंतर ना आपण त्यात ही कांद्याची पेस्ट घालून घेऊया। गॅस थोडा मोठाच ठेवायचा। कांद्याची पेस्ट चांगली लाल रंगावर होईपर्यंत परतून घ्यायची। कांदा असा चांगला लाल रंगावर येईपर्यंत असा परतून घ्यायचा। त्यानंतर न हे आले लसणाची पेस्ट ह्यात टाकून घ्यायची। त्यानंतर न बेसन पीठ टाकायचं। बेसन पीठ टाकल्यानंतर न थोडंसं हलवून घ्यायचं। गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे। त्यानंतर न ही खोबरे आणि तिळाची पेस्ट टाकायची। आता तिखट, जिरे पावडर आणि मीठ हे सगळे एकत्र टाकून घ्यायचं। आता हे शिजवलेलं मटण त्यात टाकायचं। मटण शिजवताना आपण त्यात हळद टाकली होती, त्यामुळे आता हळद नाही टाकायची। हलवून घ्यायचं। वरून थोडी कोथिंबीर टाकायची। कोथिंबीर टाकल्यानंतर ना परत थोडंसं हलवून घ्यायचं। आता 10 मिनिटाकरिता आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं। गॅस थोडा बारीकच करायचा। आता 5 मिनिटं झालेली आहेत। आपण थोडंसं झाकण काढून हलवून घेऊया। परत 5 मिनिटाकरता आपण त्यावर परत झाकण ठेवूया। आपण झाकण उघडूया। आता हा अर्धा लिंबाचा रस आपण त्यात टाकून घेऊया। थोडंसं हलवून घेऊया। गॅस बंद करूया। तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा।